गुड मॉर्निंग फ्रेंड्स. आज आपण 12वी इंग्रजी विषयामधील सेक्शन 1मधील 1.1 अँड ॲस्ट्रॉलॉजर्स डे या पाठाविषयी जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया अँड ॲस्ट्रॉलॉजर्स डे. पंक्च्युअली ॲट मिड डे ही ओपन हिज बॅग. वक्तशीरपणे त्याने एके मध्य दिवशी आपली बॅग उघडली अँड स्प्रेड आउट हिज प्रोफेशनल इक्विपमेंट. आणि आपली जी व्यावसायिक जी साधनं आहेत ती आपली व्यावसायिक साधनं त्याने पसरवली. विच कन्सिस्टेड की ज्यामध्ये समावेश होता ऑफ अ डझन कॉरिशेस, डझनभर कवड्या होत्या. अ स्क्वेअर पीस ऑफ क्लॉथ विथ ऑब्स्क्युअर मिस्टिक चार्ट्स ऑन इट. एक चौकटी असा कापडाचा तुकडा होता की ज्यावर अस्पष्ट दिसणारे असे मिस्टिक गूढ असे चार्ट्स तक्ते दिलेले होते. अ नोटबुक, एक वही होती. अँड अ बंडल ऑफ पाल्मेरा रायटिंग, आणि त्याच्यामध्ये एक पाल्मेरा रायटिंगचं एक बंडल म्हणजे गठ्ठा होता. हिज फोरहेड वॉज रिस्प्लेंडंट विथ स्क्रॅक्ड ॲश. त्याचं कपाळ हे खूप देदीप्यमान आणि तेजस्वी होतं की ज्या कपाळावर सॅक्रेड ॲश, पवित्र राख लावलेली होती, आणि व्हर्मिलियॉन आणि एक कुंकवाचा मोठा टिळा लावलेला होता. आणि हिज आईज स्पार्कल्ड विथ अ शार्प ॲबनॉर्मल ग्लिम, आणि त्याच्या डोळ्यांमध्ये एक चमक होती की जी चमक शार्प ॲबनॉर्मल ग्लिम, तीक्ष्ण अशी असामान्य अशी चमक ती होती. which was really an outcome of a continual searching look for customers. की जी चमक नेहमी शोध घेत असायची, नेहमी ग्राहकांच्या शोध घेत असायची. बट विच his simple clients took to be a prophetic light and felt comforted. की ज्या चमकेमुळे त्या चमकचा प्रभाव साध्या भोळ्या त्या ग्राहकांवर पडायचा, आणि त्याच प्रकारे त्यांनी सांगितलेल्या भविष्यवाणीचा प्रभाव त्या ग्राहकांवर पडायचा, आणि त्या ग्राहक त्याच्या भविष्यवाणीमुळे त्यांनाही समाधान वाटायचं. द पॉवर ऑफ हिज आईज वॉज कन्सिडरेबली एनहान्स्ड बाय देअर पोझिशन प्लेस ॲज दे वेअर बिटवीन द पेंटेड फोरहेड अँड द डार्क विस्कर्स विच स्ट्रीम्ड डाऊन हिज चिक्स. त्याचे जे डोळे होते मित्रांनो, त्याची डोळ्यांची जागा, विशेष गोष्ट म्हणजे जे टिळा, कपाळावर लावलेला टिळा, आणि द डार्क विस्कर्स आणि त्याची दाढी, या दोघांमध्ये असलेले त्याचे जे डोळे होते, त्याचे डोळे हे नेहमी त्याच्या डोळ्यातील चमकचा नेहमी प्रवाह हा नेहमी त्या ग्राहकांवर पडत असायचा. इवन अ हाल्फ विट्स आईज वुड स्पार्कल इन सच अ सेटिंग. जरी एखादा साधा सरळ मनुष्य असेल, त्या प्रकारची चमक त्याच्या डोळ्यात आढळत नव्हती, परंतु आपल्या या ॲस्ट्रॉलॉजरच्या ज्योतिषाच्या डोळ्यात ती चकाकणारी अशी चमक आढळत होती. टू क्रॉन द इफेक्ट म्हणजे प्रभाव मुकुट करण्यासाठी. ही वाउंड अ सॅफ्रॉन कलर्ड टर्बन अराउंड हिज हेड. त्या ग्राहकांना प्रभावी वाटण्यासाठी त्या ज्योतिषाने आपल्या डोक्याला सॅफ्रॉन कलर टर्बन भगवा रंगाचा असा त्याने फेटा बांधलेला होता, पगडी बांधलेली होती. दिस कलर स्कीम नेवर फेल, की जिचा रंग हा नेहमी त्या ग्राहकांवर प्रभाव टाकायचा, त्या ग्राहकांना आकर्षित करायचा. पीपल वर अट्रॅक्टेड टू हिम ॲज bees are attracted to cosmos at dahlia stalks. ज्या प्रकारे मधमाशा या कॉस्मॉस किंवा डेलिया फुलाच्या स्टॉक्स म्हणजे देठाकडे आकर्षित होतात, त्या प्रकारे ग्राहक त्याच्याकडे आकर्षित व्हायचे. ही सॅट अंडर द बॉ ऑफ अ स्प्रेडिंग टॅमॅरिंग ट्री. तो ज्योतिषी त्या चिंचेच्या झाडाखाली त्या बुंद्याजवळ बसलेला असायचा. विच फ्लँक्ड अ पाथ रनिंग थ्रू द टाउन हॉल पार्क.
की ज्याच्या फांद्या या रस्त्यावर दूरदूरपर्यंत पसरलेल्या होत्या. इट वॉज अ रिमार्केबल प्लेस इन मेनी वेज. आणि ती त्याची जी व्यवसायाची जागा होती ती एक विलक्षणीय जागा होती की या जागेवर वेगवेगळ्या मार्गाने लोक यायचे. अ सर्जिंग A surging crowd was always moving up and down this narrow road from morning till night. A surging वाढलेली गर्दी. आणि या रस्त्यावर नेहमी गर्दी ही वाढतच असायची, नेहमी असायची. आणि ही गर्दी, लोकांची गर्दी नेहमी ये जा करत राहायची. आणि या अरुंद रस्त्यावर सकाळपासून तर रात्रीपर्यंत लोक नेहमी वावरायचे. A variety of trades and occupations was represented all along its way. आणि या रस्त्यावर वेगवेगळ्या प्रकारचे व्यापार, त्याचप्रकारे व्यवसाय हे असायचे, सुरू असायचे, चालत असायचे. उदाहरणार्थ मेडिसिन सेलर्स, औषधी विकणारा विक्रेता, सेलर्स ऑफ स्टोलन हार्डवेअर अँड जंक. त्याचबरोबर इथं आपल्याला चोरीचे ज्या वस्तू आहेत आणि भंगारी ते विकणारे लोकही इथं आढळायचे. त्यासोबत मॅजिशियन, जादूगार आढळायचे. अँड अबव ऑल वेगवेगळे असे लोक आढळायचे. अँड ऑक्शनर ऑफ चीप क्लॉथ. आणि त्याचबरोबर इथं मित्रांनो स्वस्त कपड्यांचा लिलावसुद्धा व्हायचा. हू क्रिएटेड इनफ डीन ऑल डे टू अट्रॅक्ट द होल टाऊन. की ज्या व्यावसायिकांमुळे इथं एक इनफ डीन, डीन म्हणजे वर्दळ, नेहमी वर्दळ असायची की ज्या वर्दळीमुळे लोक त्या व्यावसायिकांकडे आकर्षित व्हायचे. नेक्स्ट टू हिम इन व्हॉसिफेरसनेस केम अ वेंडर ऑफ फ्राईड ग्राउंडनट. पुढचं आपल्याला असं आढळतं की त्या तिथं लोकांचं ये जा नेहमी सुरू असायची आणि तिथं लोकांचा व्हॉसिफेरसनेस मोठा आवाज येत असायचा. आणि त्याचबरोबर तिथं व्हॉसिफेरसनेस केम अ वेंडर ऑफ फ्राईड ग्राउंडनट. तिथं भाजलेला शेंगा विकणारा एक वेंडर विक्रेतासुद्धा होता. हू गेव हिज वेअर अ फॅन्सी नेम इज डे. की जो त्याच्या वेअर म्हणजे विकायच्या मालाला नवनवीन अशी फॅन्सी नावं दररोज देत असते. कॉलिंग इट की ज्या विकायच्या वस्तूला तो कधी बॉम्बे आईस्क्रीम म्हणायचा वन डे, अँड ऑन द नेक्स्ट डे डेली आल्मंड म्हणायचा, अँड ऑन द थर्ड राजा डेलिकसी म्हणायचा, अँड सो ऑन अँड सो फोर्थ. असे दररोज तो त्याच्या वस्तूंना वेगवेगळी नावं देत असते. अँड पीपल फ्लॉक टू हिम. आणि त्यामुळे लोक त्या विक्रेत्याकडे नेहमी गोळा होत असत. अ कन्सिडरेबल पोर्शन ऑफ दिस क्राऊड डॅलीड बिफोर द ॲस्ट्रोलॉजर टू. आणि अशा प्रकारचा हा जो भाग होता मित्रांनो, इथं अशी अनेक मोठी गर्दी गोळा व्हायची आणि ती डॅलीड म्हणजे आपला वेळ खर्च करत असते बिफोर द ॲस्ट्रोलॉजर या ज्योतिषा जवळसुद्धा. द ॲस्ट्रोलॉजर ट्रान्सॅक्टेड हिज बिझनेस बाय द लाईट ऑफ अ फ्लेअर. हा जो ॲस्ट्रॉलॉजर ज्योतिष होता मित्रांनो, त्याचा ट्रान्सॅक्टेड म्हणजे तो व्यवहार करायचा त्याचा व्यवसायाचा बाय द लाईट ऑफ फ्लेअर. आणि एका भडकणारा दिवा, एका कंदिलाखाली तो त्याचा व्यवसाय करायचा. विच की जो कंदील क्रॅकल्ड अँड स्मोक्ड अप. की जो कंदिलाचा दिव्यामधील जो जाळ होता तो जाळाचा आवाज तडतड कळकळ असा आवाज यायचा. अँड स्मोक अप. आणि त्याच्यामधून काळसर असा धूर निघायचा की ज्याचा सुवास हा आजूबाजूला पसरायचा. अबाउट द ग्राउंडनट हीप नियर बाय. की जो धूर त्या वेंडरकडे असणाऱ्या ज्या ग्राउंडनट आहेत, शेंगा आहेत, त्या शेंगांच्या ढिगावरसुद्धा तो वास पसरत असते. हाल्प द एन्चांटमेंट ऑफ द प्लेस. जवळपास या जागेवरील बहुतांश असं एन्चांटमेंट आकर्षण वॉज ड्यू टू द फॅक्ट एका वस्तुस्थितीमुळे होतं दॅट इट डिड नॉट हॅव द बेनिफिट ऑफ म्युनिसिपल लाईटिंग. की जिथे म्युनिसिपलचे कोणतेही लाईटिंग प्रकाश दिवे लावलेले नव्हते.
द प्लेस वॉज लिट अप बाय शॉप लाईट्स. आणि या जागेवर जे वेगवेगळी छोटी मोठी दुकानं होती, व्यवसायांची दुकानं होती, त्यांच्याकडे कंदील जो असायचा त्याच्या प्रकाशाद्वारे ही दुकानं सुरू असायची. वन ऑर टू हॅड हिसिंग गॅस लाईट. एक दोन तिथं भडकणारी अशी गॅस लाईट होते. सम हॅड नेक्ड फ्लेअर्स. काहींजवळ उघडे कंदील होते. स्टक ऑन पोल्स, की जे कंदील स्टक म्हणजे टांगलेले असणे, अडकलेले असणे, खांब्यावर अडकलेले असायचे. सम वेअर लिट अप बाय ओल्ड सायकल लॅम्प्स. काही कंदील या जुन्या सायकलींना अडकवलेल्या असायच्या, टांगलेल्या असायच्या. अँड वन ऑर टू लाईक द ॲस्ट्रॉलॉजर. आणि काही लोकसुद्धा ॲस्ट्रॉलॉजर सारखेच होते की ज्यांच्याजवळ ना कंदील होता ना दिवा होता. मॅनेज विदाउट लाईट्स ऑफ देअर ओन, की ज्यांच्याजवळ कोणताही कंदील किंवा दिवा नव्हता. इट वॉज अ बिल्डिंग क्रिसक्रॉस ऑफ लाईट रेज अँड मुव्हिंग शॅडोज. आणि इथं आपल्याला बिल्डिंग गोंधळात टाकणारा असा क्रिसक्रॉस, विरुद्ध दिशांनी असा येणारे होते लाईट रेज, प्रकाशाचे किरण, की त्या प्रकाशाच्या किरणामुळे या बाकीच्या व्यावसायिकांचा व्यवसाय एकदम योग्य रीतीने सुरू असायचे. इट वॉज बिल्डिंग क्रिसक्रॉस ऑफ लाईट रेज अँड मुव्हिंग शॅडोज. दिस सुटेड द ॲस्ट्रॉलॉजर व्हेरी वेल. यामुळे ॲस्ट्रॉलॉजरला खूप मदत व्हायची. फॉर द सिम्पल रिझन दॅट ही हॅड नॉट इन द लिस्ट इंटेंडेड टू बी ॲन ॲस्ट्रॉलॉजर व्हेन ही बिगन लाईफ. फक्त त्याचं एक साधं सरळ कारण होतं की त्यांनी कोणत्याही प्रकारची इंटेंडेड आखणी केली नव्हती, योजना केली नव्हती की तो असं नवीन जीवन सुरुवात करेल. आणि ही न्यू नो मोर ऑफ व्हॉट वॉज गोइंग टू हॅपन टू अदर्स दॅन ही न्यू व्हॉट वॉज गोइंग टू हॅपन टू हिमसेल्फ नेक्स्ट मिनिट. आणि त्याला याचीसुद्धा कल्पना नव्हती की पुढच्या वेळेस, पुढच्या क्षणाला स्वतःसोबत त्याचबरोबर इतरांसोबत काय घडेल. ही वॉज ॲज मच अ स्ट्रेंजर टू द स्टार्स ॲज वर हिज इनोसंट कस्टमर. त्या अज्ञात लोकांसाठी तो एक स्टार होता, तारा होता. त्याचबरोबर त्या निष्पाप अशा साधेबुडे ग्राहकांसाठी सुद्धा तो एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व होतं. यट ही सेड थिंग्स विच प्लीज अँड ॲस्टोनिश एव्हरीवन. आणि तो ज्या ज्या गोष्टी सांगायच्या त्या गोष्टींमुळे लोक प्लीज आनंदित व्हायचे आणि ॲस्टोनिश आश्चर्यचकितसुद्धा व्हायचे. दॅट वॉज मोर अ मॅटर ऑफ स्टडी. हा खरंच अभ्यासाचा विषय आहे, प्रॅक्टिस सरावाचा विषय आहे. अँड श्रूड गेसवर्क. आणि श्रूड म्हणजे चतुर असं त्याच्याकडे तर्कज्ञान जे होतं त्याचा विषय आहे. ऑल द सेम इट वॉज ॲज मच ॲज हॉनेस्ट मॅन्स लेबर. खरं म्हणायचं झालं ते एका प्रामाणिक माणसाचं कष्टाचं काम होतं, ॲज एनी अदर इतर लोकांसारखं. अँड ही डिझर्व द वेजेस. आणि तो त्या गोष्टीसाठी पात्र होता, त्या पगारासाठी तो पात्र होता. ही कॅरीड होम, की जो पैसा तो दररोज घरी घेऊन जायचा. ॲट द एंड ऑफ द डे, दिवसाच्या शेवटी. ही हॅड लेफ्ट हिज विलेज विदाउट एनी प्रिव्हियस थॉट ऑर प्लॅन. जेव्हा त्याने त्याचं गाव सोडलं त्यावेळेस त्याने कोणतीही योजना केलेली नव्हती. इफ ही हॅड कंटिन्यूड देअर ही वूड हॅव कॅरीड ऑन द वर्क ऑफ हिज फोरफादर्स. जर तो त्याच्या गावात राहिला असता तर त्याने सुद्धा त्याच्या फोरफादर्ससारखे, पूर्वजांसारखे काम केलं असतं. नेमली टिलिंग द लँड. टिलिंग म्हणजे मशागत करणे. जसं शेतीची मशागत करणे, लिव्हिंग साधं सरळ जीवन जगणे, मॅरिड लग्न करणे. त्यानंतर रिपनिंग इन हिज कॉर्नफिल्ड, त्याच्या शेतजमिनीमध्ये शेती करणे. त्याचप्रकारे बट दॅट वॉज नॉट टू बी. पण त्यासाठी ही गोष्ट काही महत्त्वाची नव्हती. ही हॅड टू लिव्ह होम विदाऊट टेलिंग एनीवन. त्याने कोणालाही न सांगता घर सोडून आला. आणि ही कुड नॉट रेस्ट. आणि तो कुठेही त्याने विश्राम घेतला नाही. टिल ही लेफ्ट इट बिहाइंड अ कपल ऑफ 100 miles. आणि त्याने आपल्या गावापासून जवळपास 100 मैल तो दूर आलेला होता.
टू अ विलेजर इट इज अ ग्रेट डील. आणि एका खेड्यातील व्यक्तीसाठी एक ग्रेट डील, एक मोठा व्यवहार होता, एक मोठी बोली होती, एक मोठा आपण म्हणतो आव्हान होतं. ॲज इफ अन ओशियन फ्लोड बिटवीन, ज्याप्रमाणे एक समुद्र त्याच्या मनात वाहत होता विचारांचा. ही हॅड अ वर्किंग ॲनालिसिस ऑफ मॅनकाइंड स्ट्रगल्स. त्याने मानवी जीवनामधील जे खटपटी आहेत, जे संघर्ष आहे, त्याचा खूप खूप असं ॲनालिसिस म्हणजे पृथक्करण केलेलं होतं, विश्लेषण केलेलं होतं. ते संघर्ष म्हणजे कशा प्रकारच्या अडचणी मानवी जीवनामध्ये असतात. उदाहरणार्थ मॅरेज, मनी अँड द टँगल्स ऑफ ह्युमन टाईज. टँगल्स, गोंधळ ऑफ ह्युमन टाईज, मानवी संबंधामधील जे आपण म्हणतो गोंधळ, संघर्ष, याचा अभ्याससुद्धा त्याने केलेला होता. लॉंग प्रॅक्टिस हॅड शार्पन हिज परसेप्शन. खूप खूप असा त्याचा सराव झाला होता की ज्या सरावामुळे त्याच्या ज्ञानाला, त्याच्या विवेकाला, परसेप्शन म्हणजे विवेकाला एक शार्पन, एक धार लागलेली होती, एक धार लागून गेलेली होती. विदिन 5 minutes ही अंडरस्टूड व्हॉट वॉज रॉंग. 5 मिनिटामध्ये तो ओळखून घ्यायचा की नेमकं समोरच्या व्यक्तीचं, समोरच्या ग्राहकाच्या जीवनात काय चुकीचं घडत आहे. ही चार्जड 3 Ps पर क्वेश्चन. प्रत्येक प्रश्नासाठी तो 3 Ps शुल्क लावत असे. नेवर ओपन हिज माउथ टिल द अदर हॅड स्पोकन फॉर ॲट लिस्ट 10 minutes. जोपर्यंत समोरचा ग्राहक कमीत कमी 10 मिनटं बोलत नाही, तोपर्यंत तो ॲस्ट्रॉलॉजर, ज्योतिषी 10 मिनटापर्यंत ऐकत बसायचा आणि काहीही बोलत नसे. विच प्रोव्हाइडेड हिम इनफ स्टफ फॉर अ डझन ॲन्सर्स अँड ॲडवाइसेस. की जे समोरच्या ग्राहकाचं बोलण्यामधून त्याला असं डझनभर प्रश्न आणि उत्तरं आणि सल्ले त्याला आढळायचे. आणि त्या ग्राहकांच्या मनातील काय शंका आहे, प्रश्न आहेत, त्या प्रश्न आणि शंकामधूनच त्याला त्याच्या ग्राहकांची उत्तरं तो शोधत असायचा. वेन ही टोल्ड द पर्सन बिफोर हिम. जेव्हा तो ज्योतिषी त्या समोरच्या ग्राहकाला सांगायचा, गेजिंग ॲट हिज पाम. गेजिंग म्हणजे टक लावून पाहणे. आणि जेव्हा तो त्या समोरच्या ग्राहकाचा तळहाताकडे टक लावून पाहून म्हणायचा, इन मेनी वेज यू आर नॉट गेटिंग द फुलेस्ट रिझल्ट फॉर युअर एफर्ट. आणि तो ग्राहकाला सांगायचा की तुम्ही खूप खूप प्रयत्न करत आहात, परंतु तुम्हाला कोणत्याही प्रकारचा चांगला रिझल्ट, चांगला निकाल, चांगला परिणाम दिसत नाही. 9 out of 10 वर डिस्पोज टू ॲग्री विथ हिम. 10 पैकी 9 लोक या ॲस्ट्रॉलॉजरच्या या विधानाशी सहमत असायचे. और ही क्वेश्चन, किंवा तो ॲस्ट्रॉलॉजर, तो ज्योतिषी त्या ग्राहकांना प्रश्न विचारायचा, इज देअर एनी विमेन इन युअर फॅमिली, मे बी इवन अ डिस्टन्स रिलेटिव्ह, हू इज नॉट वेल डिस्पोज टुवर्ड्स यू. आणि तो ग्राहकांना प्रश्न विचारायचा की कोणती अशी तरी स्त्री आहे तुमच्या कुटुंबातील किंवा तुमच्या दूरच्या संबंधातील की जिचं आणि तुमचं व्यवस्थित जमत नाही. और ही गेव ॲन ॲनालिसिस ऑफ कॅरेक्टर. किंवा तो कधी कधी एखाद्या पात्राचं ॲनालिसिस सांगायचा, एखाद्या पात्राचं विश्लेषण करायचा. मोस्ट ऑफ युअर ट्रबल्स आर ड्यू टू युअर नेचर. आणि तो ग्राहकांना सांगायचा की तुम्ही खूप प्रयत्न करत आहात, तुमच्या जीवनात खूप संघर्ष आहे, परंतु हे सगळं तुमचं काही स्वभावामुळे घडत आहे. हाऊ कॅन यू बी अदरवाईज विथ सॅटर्न वेअर ही इज. आणि तुमच्या जीवनामध्ये हे सॅटर्नमुळे म्हणजे शनीमुळे घडत आहे. तुमच्या जीवनाला शनी लागलेली आहे. यू हॅव ॲन इम्पेटियस नेचर. तुमचा इम्पेटियस म्हणजे उतावीळाचा स्वभाव आहे. आणि रफ एक्सटेरियर. आणि त्याचप्रकारे तुमचं उग्र असं बाह्य स्वरूप आहे. रफ एक्सटेरियर म्हणजे उग्र बाह्य स्वरूप. दिस एंडियर्ड. आणि ही गोष्ट एंडियर्ड म्हणजे ही गोष्ट त्या ग्राहकांना एंडियर्ड आवडायला लागायची. टू देअर हर्ट्स इमिडिएटली. त्यांच्या मनाला लगेच पटून जायची.
For even the mildest of us loves to think that he has a forbidding exterior. आणि त्या माइल्डेस्ट ऑफ अस त्या ग्राहकांमधला विनम्रपणा जागृत व्हायचा आणि त्या ग्राहकांनाही वाटायचं की हा ॲस्ट्रॉलॉजर, हा ज्योतिषी, हा आपल्याला क्षमादायी आहे, आपल्या चुकांना क्षमा प्राप्त करून देणार आहे. द नट्स वेंडर ब्ल्यू आउट इज फ्लेअर. आणि जेव्हा तो नट्स वेंडर, काजू विक्रेता, त्या शेंगदाणे विक्रेता ब्ल्यू आउट, बाहेर पाडायचा, हिज फ्लेअर, त्याचा कंदील, अँड रोज टू गो होम. आणि ते सर्व ठेवून तो जेव्हा तो शेंगदाणे विक्रेता हा घरी जायचा. दिस वॉज अ सिग्नल. आणि एक सिग्नल तो ॲस्ट्रॉलॉजरसाठी, त्या ज्योतिषासाठी एक सिग्नल असायचा फॉर द ॲस्ट्रॉलॉजर टू बंडल अप टू. आणि त्या ज्योतिषासाठी तो सिग्नल असायचा की आता आपलं काम संपलेलं आहे, आता दिवस मावळत आलेला आहे, आपणसुद्धा आपलं जे व्यवसायाचं जे सामान आहे, वस्तू आहेत, ते गोळा करून घरी जायला हवं. सिन्स इट लेफ्ट हिम इन डार्कनेस एक्सेप्ट फॉर अ लिटल शाफ्ट of green light which strayed in from somewhere and touched the ground before him. आणि या सिग्नलमुळे, या गोष्टीमुळे आपला जो ॲस्ट्रॉलॉजर आहे, तो ॲस्ट्रॉलॉजरसुद्धा संध्याकाळी मित्रांनो, हा ॲस्ट्रॉलॉजरसुद्धा लेट हिम इन डार्कनेस एक्सेप्ट फॉर लिटल शाफ्ट म्हणजे किरण किंवा ज्योत, ग्रीन लाईट जो मावळता सूर्याचा जो त्या कंदिलाचा जो हिरवा प्रकाश होता मित्रांनो, त्या हिरव्या प्रकाशाच्या किरण पाहिल्यानंतर तो आपला ॲस्ट्रॉलॉजरसुद्धा आता घरी जाण्याची परत तयारी करत असे. ही पिक्ड अप हिज कॉरी शेल्स. त्यानंतर तो दररोज त्याचे ते कॉरिशस कवड्या त्याच्या पिशवीत टाकत असे. अँड पॅराम्फर्नालिया, आणि जे त्याचे ते ज्योतिषाचे साहित्य पॅराम्फर्नालिया, ते सुद्धा पिशवीत टाकत असे. अँड वॉज पुटिंग देम बॅक इन टू हिज बॅग व्हेन द ग्रीन शाफ्ट ऑफ लाईट वॉज ब्लॉटेड आउट. आणि त्या जो कंदिलाच्या शेवटचा जो हिरवा असा किरण आहेत, प्रकाश आहे, ते मालवल्यानंतर, विजल्यानंतर तोपर्यंत सर्व त्याच्या वस्तू भरून, तो बॅग भरून तो सुद्धा परत घरी जायचा. ही लुक्ड अप अँड सॉ अ मॅन स्टँडिंग बिफोर हिम. आणि यावेळेस या दिवशी घरी जात असताना त्याने एक गोष्ट पाहिली मित्रांनो. त्याला त्या ज्योतिषासमोर एक मनुष्य उभा होता. ही सेन्स्ड अ पॉसिबल क्लायंट अँड सेट. आणि या आपल्या ज्योतिषाला सेन्स्ड कळलं की हा ग्राहक आपल्याजवळ आता आलेला आहे. यू लुक सो केअरवॉन. आणि तो ज्योतिषी त्या ग्राहकाला म्हणाला की तुम्ही खूप चिंताग्रस्त आहात. केअरवॉन म्हणजे चिंताग्रस्त. इट विल डू यू गुड टू सिट डाऊन फॉर अ व्हाईल अँड चॅट विथ मी. थोड्या वेळ खाली बस आणि माझ्याशी चर्चा कर. द अदर ग्रंबल्ड सम रिप्लाय वेगली. आणि त्या समोरच्या जो ग्राहक होता, त्या ग्राहकाच्या आवाजामध्ये आपल्याला ग्रमलिंग आढळते मित्रांनो, एक बडबड आढळते की जो अस्पष्टपणे बोलत होता. द ॲस्ट्रॉलॉजर प्रेस्ड इज इन्व्हिटेशन. आणि त्या ॲस्ट्रॉलॉजरने त्याच्या जे आमंत्रणे, निमंत्रणे, बोलण्याच्या शब्दांचा आमंत्रण त्याच्यावर जोर दिला. व्हेअर अपॉन द अदर थ्रस इज पाल्म अंडर इज नोज. आणि त्या समोरच्या ग्राहकाने, त्या व्यक्तीने त्या ॲस्ट्रॉलॉजरच्या नाकाजवळ हात पुढे केला. यू कॉल युअर सेल्फ अँड ॲस्ट्रॉलॉजर. तो ग्राहक त्या ॲस्ट्रॉलॉजरला म्हणाला, तुम्ही स्वतःला ज्योतिषी समजता का? द ॲस्ट्रॉलॉजर फेल चॅलेंज अँड सेड. ॲस्ट्रॉलॉजर ज्योतिषी म्हणाला, ज्योतिषीला खूप आव्हानात्मक वाटले आणि तो म्हणाला, टिल्टिंग द अदर्स पाल्म टुवर्ड्स द ग्रीन शाफ्ट ऑफ लाईट. आणि त्या ज्योतिषीने टिल्टिंग, तिरपा केला. द अदर्स पाम, त्या समोरच्या ग्राहकाचा जो तळहात आहे तो तिरपा केला. आणि त्या तळहातावर मित्रांनो, तो जो तळहात आहे तो कंदिला म्हणून जो हिरवा प्रकाश पडत होता, प्रकाशाची किरण पडत होता, त्या प्रकाशाच्या किरणाकडे तो तळहात वळवला. युअर्स इज अ नेचर.
तुमचा स्वभावच तसा आहे. स्टॉप दॅट, द अदर सेट. समोरचा ग्राहक म्हणाला, थांबा थोडं. टेल मी समथिंग वर्थ वाईल. मला फायद्याचं सांगा. वर्थ वाईल म्हणजे फायद्याचं. अवर फ्रेंड फेल पिक्विट. माझा मित्र पिक्विट झालेला, चिडलेला आहे. आय चार्ज ओनली 3 पीस पर क्वेश्चन. मी प्रत्येक प्रश्नाला फक्त 3 पीस देईल. नाण्याच्या एक प्रकारे, पीस म्हणजे नाण्याचा एक प्रकार. अँड व्हॉट यू गेट ऑट टू बी गुड इनफ फॉर युअर मनी. आणि जे तू चांगल्या प्रकारे मला भाकीत सांगितलं तर तुला अजून चांगले पैसे देईल. ॲट दिस द अदर विथड्रू इज आर्म. आणि यावेळेस त्या समोरच्या व्यक्तीने परत एक दुसऱ्या हाताने विथड्रू म्हणजे पैसे काढणे, दुसऱ्या हाताने पैसे बाहेर काढले. टूक आउट ॲन आना. आणि त्याने एक आना त्या ज्योतिषाकडे दिला. अँड फ्लंग इट आउट टू हिम. फ्लंग ई म्हणजे भिरकावणे, आणि ज्योतिषाकडे तो आना म्हणजे पैशाचे नाणं ते भिरकावलं. सेईंग. आणि तो ग्राहक म्हणाला, आय हॅव सम क्वेश्चन्स टू आस्क. मला तुला काही प्रश्न विचारायचे आहेत. इफ आय प्रूव्ह यू आर ब्लफिंग. जर मी तुला जर तू सिद्ध केलं की यू आर ब्लफिंग, तू खोटाडा आहेस, लबाड आहेस, यू मस्ट रिटर्न दॅट आना टू मी विथ इंटरेस्ट. तू मला जे पैसे आहेत ते पैसे इंटरेस्ट म्हणजे व्याजासहित परत करशील. इफ यू फाइंड माय आन्सर सॅटिस्फॅक्टरी विल यू गिव्ह मी 5 रुपीज. ज्योतिषी म्हणतो, जर मी तुला समाधानकारक उत्तर दिले तुझ्या प्रश्नांचं तर तू मला 5 रुपये परत देशील का? नो. ग्राहक म्हणाला, नाही. और विल यू गिव्ह मी 8 आनास. किंवा ज्योतिषी म्हणाला, मला 8 आणे देशील का? ऑल राईट, प्रोव्हाइडेड यू गिव्ह मी ट्वाइस ॲज मच इफ यू आर रॉंग. ऑल राईट, प्रोव्हाइडेड यू गिव्ह मी ट्वाइस ॲज मच इफ यू आर रॉंग, सेड द स्ट्रेंजर. तो अज्ञात व्यक्ती म्हणाला, तो ग्राहक म्हणाला, ठीक आहे, तू मला मला जे लागणारे योग्य सल्ले दे, तू दे. पण तू चुकीचं जर सल्ला दिला तर तुला डबलचे पैसे द्यावे लागतील. दिस पॅक्ट म्हणजे बोली, करार. दिस पॅक्ट वॉज ॲक्सेप्टेड आफ्टर लिटल फर्दर आर्ग्युमेंट. काही वेळ दोघांमध्ये चर्चा झाल्यानंतर असं ठरलं की आपला जो ॲस्ट्रॉलॉजर आहे, ॲस्ट्रॉलॉजरने जर योग्य उत्तर दिलं तर काहीही अडचण राहणार नाही. परंतु जर चुकीचं उत्तर दिलं तर डबलचे पैसे परत करेल. द ॲस्ट्रॉलॉजर सेंट ऑफ अ प्रेयर टू हेवन. ॲस्ट्रॉलॉजरने त्या आकाशाकडे पाहिलं आणि प्रार्थना केली. ॲज द अदर लिट अ चेरॉट. आणि तो समोरच्या व्यक्ती त्याने लीट म्हणजे पेटवली, अ चेरॉट म्हणजे सिगार त्याने पेटवली. द ॲस्ट्रॉलॉजर कॉट अ ग्लिम्पस ऑफ हिज फेस बाय द मॅच लाईट. आणि त्या ॲस्ट्रॉलॉजरला त्या समोरच्या ग्राहकाच्या चेहऱ्यावर एक ओझरते असे दर्शन झाले. ग्लिम्पस, ओझरते दर्शन. देर वॉज अ पॉज ॲज कार्स हुटेड ऑन द रोड. आणि जेव्हा तिथं थोडा तो बोलण्याचा थांबला की ज्या वेळेस कार ही रोडवर जात होती. जुटका ड्रायव्हर सोअर ॲट देअर हॉर्सेस. ज्या प्रकारे जो घोडागाडीवाला होता, टांगेवाला पास झाला, तिथून गेला. अँड द बॅबल ऑफ द क्राऊड. बॅबल म्हणजे बडबड, गोंधळ. आणि त्या बाजारातील, त्या मार्केटमधील जे गोंधळ होता, ती गर्दी होती, ॲगिटेटेड द सेमी डार्कनेस ऑफ द पार्क. तो गोंधळ आता कमी झाला होता, कारण की आता संध्याकाळ झाली होती, अंधार पडण्याची वेळ झाली होती. द अदर सॅट डाऊन. परंतु तो अज्ञात व्यक्ती खाली बसला. सकिंग हिज चेरूट. तो त्याचं जे सिगार होती, सिगार ओढत, पफिंग आऊट, त्याच्यामधला धूळ बाहेर सोडत, आत घेत, सॅट देअर रुथलेसली. आणि तो तिथे रुथलेसली म्हणजे निर्दयीपणे बसला.
द ॲस्ट्रॉलॉजर फेल्ट व्हेरी अनकम्फर्टेबल. त्या ज्योतिषाला खूप अनकम्फर्टेबल, अस्वस्थ वाटू लागले. हिअर टेक युअर ॲना बॅक. ॲस्ट्रॉलॉजर म्हणाला की हे तुझे पैसे परत घे. आय एम नॉट यूज टू सच चॅलेंजेस. मला असं कोणत्याही प्रकारचं चॅलेंजेस, आव्हान स्वीकारणार नाही. इट इज लेट फॉर मी टुडे. आज मला खूप वेळ झालेला आहे. ही मेड प्रिपरेशन्स टू बंडल अप. ॲस्ट्रॉलॉजरने आपले जे ज्योतिषाचे साहित्य होते ते ज्योतिषाची साहित्याची गुंडाळणी करायला सुरुवात केली. द अदर हेल्ड हिज व्रिस्ट अँड सेड. आणि जो समोरचा व्यक्ती होता त्याने आपल्या ॲस्ट्रॉलॉजरचं व्रिस्ट म्हणजे मनगट धरलं आणि म्हणाला, यू कान गेट आउट ऑफ इट नाऊ. तू आता जाऊ शकत नाही. यू ड्रॅग्ड मी इन व्हाईल आय वॉज पासिंग. आणि तो अज्ञात व्यक्ती म्हणाला की मी या रस्त्यावरून जात होतो परंतु तू मला इथं ओढून आणलंस. ड्रॅग्ड म्हणजे ओढणे. द ॲस्ट्रॉलॉजर शिवर्ड इन हिज ग्रीव. आणि जेव्हा त्या अज्ञात व्यक्तीने, त्या अज्ञात ग्राहकाने ॲस्ट्रॉलॉजरचा हात पकडला, मनगट पकडलं, घट्ट पकडलं, त्यावेळेस त्याच्या ॲस्ट्रॉलॉजरच्या अंगात थरथर व्हायला लागलं. हिज व्हॉइस शूक. आणि त्याचा आवाज हा कापायला लागला. अँड बिकेम फेंट. त्याला थोडं अस्वस्थ वाटायला लागलं. लिव्ह मी टुडे. मला आज जाऊ दे. आय विल स्पीक टू यू टुमारो. तो ॲस्ट्रॉलॉजर म्हणाला, ज्योतिष म्हणाला की मी तुझ्याशी उद्या बोलेल. द अदर थ्रस्ट हिज पाल्म इन हिज फेस अँड सेड. तो समोरचा अज्ञात ग्राहक, त्याने त्या अज्ञात ग्राहकाने थ्रस्ट जोराने हात पुढे केला आणि तो म्हणाला, चॅलेंज इज चॅलेंज. आव्हान आहे. गो ऑन. पुढे जा. द ॲस्ट्रॉलॉजर प्रोसिडेड विथ हिज थ्रोट ड्राईंग अप. आता ॲस्ट्रॉलॉजरचा जो थ्रोट होता, कंठ होता, हा कोरडा पडत होता. तरी त्याने पुढे बोलायला सुरुवात केली. देयर इज अ वुमन. आणि तो ज्योतिषी म्हणाला, तिथं कोणतीतरी एका स्त्री होती तुझ्या जीवनात. स्टॉप. थांब. सेड द अदर. आणि तो अज्ञात ग्राहक म्हणाला की थांब. आय डोंट वॉन्ट टू ऑल दॅट. मला हे ऐकायचं नाही आहे. शाल आय सक्सीड इन माय प्रेझेंट सर्च फॉर ऑर नॉट. मी ज्या गोष्टीचा शोध घेत आहे त्याच्यामध्ये मी यशस्वी होईल का नाही. ॲन्सर धिस अँड गो. आणि तो अज्ञात व्यक्ती म्हणतो, या प्रश्नाचं मला उत्तर दे आणि त्यानंतर तू घरी जा. अदरवाईज, अन्यथा आय विल नॉट लेट यू गो टिल यू डिस्गॉर्ज ऑल युअर कॉइन्स. अन्यथा आय विल नॉट लेट म्हणजे परवानगी देणे. नाहीतर मी तुला जायला परवानगी देणार नाही. टिल जोपर्यंत यू डिस्गॉर्ज. जोपर्यंत तू डिस्गॉर्ज म्हणजे परत करणे. ऑल युअर कॉइन्स. जोपर्यंत तू पैसे परत करत नाही तोपर्यंत मी तुला जाऊ देणार नाही. द ॲस्ट्रॉलॉजर मटर्ड अ फ्यू इनकांटेशन्स. ॲस्ट्रॉलॉजरने काही इनकांटेशन म्हणजे मंत्र तो पुटपुटला. मटर्ड म्हणजे पुटपुटणे. अँड रिप्लाइड. आणि उत्तर दिले. ऑल राईट, ठीक आहे. आय विल स्पीक. मी बोलेल, मी सांगेल. बट विल यू गिव्ह मी अ रुपी. तुम्हाला ₹1 देशील का. इफ व्हॉट आय से इज कन्व्हिन्सिंग. जर मी तुला समाधानकारक, खात्रीशीर असं उत्तर दिलं तर. अदरवाईज आय विल नॉट ओपन माय माउथ. अन्यथा मी माझं तोंड उघडणार नाही. अँड यू मे डू व्हॉट यू लाईक. आणि तुला जे पाहिजे ते मी सांगणार नाही. आफ्टर अ गुड डील. खूप वेळच्या डीलनंतर. ऑफ हॅगलिंग. खूप वेळच्या तडजोड केल्यानंतर जी डील झाली. द अदर ॲग्रीड. समोरचा अज्ञात ग्राहक तो संमत झाला. ॲग्रीड म्हणजे संमत होणे. द ॲस्ट्रॉलॉजर सेड. तो ज्योतिषी म्हणाला, यू वर लेफ्ट फॉर डेड. तुला मृत्यूसाठी सोडून देण्यात आलं होतं. लेफ्ट म्हणजे सोडून देणे. ॲम आय राईट. मी खरं सांगणार आहे का. ओ टेल मी मोर. आणि तो अज्ञात ग्राहक म्हणाला, अजून सांग मला. अ नाईफ हॅज पास्ड थ्रू यू वन्स. सेड द ॲस्ट्रॉलॉजर. तुझ्याजवळ एक चाकू होता. गुड फेलो. ही बेअर्ड हिज चेस्ट टू शो द स्कार. व्हॉट एल्स. आणि त्या चाकूने तुला भुसकण्यात आलं होतं. आणि तो अज्ञात व्यक्ती खाली बसतो. गुड फेलो. खूप चांगलं सांगतोय तू. आणि त्या अज्ञात व्यक्तीने ही बेअर्ड हिज चेस्ट टू शो द स्कार. व्हॉट एल्स. त्या अज्ञात व्यक्ती बेअर्ड म्हणजे उघडे केले. त्याची छाती त्याने उघडे केली आणि त्याने त्या ॲस्ट्रॉलॉजरला द स्कार, व्रण दाखवली, जखमेची खून दाखवली. ही बघ, हे काय आहे. अँड देन यू वर पुश्ड इन टू अ वेल नियर बाय इन द फील्ड. आणि त्यानंतर तो ज्योतिषी पुढे म्हणतो की तुला एका विहिरीत ढकलून देण्यात आलं होतं.
यू वर लेफ्ट फॉर डेड, आणि तुला मृत्यूसाठी तिथं सोडून देण्यात आलं होतं. लेफ्ट म्हणजे सोडून देणे. आय शुड हॅव बीन डेड इफ सम पासर बाय हॅड नॉट चान्स्ड टू पीप इन टू द वेल. तो अज्ञात ग्राहक म्हणतो, मी मरून गेलो असतो, मी मेलो असतो, जर पासरबाय म्हणजे वाटसरू, रस्त्यावर जाणारे जे वाटसरू आहेत ते जर त्या विहिरीमध्ये, वेल म्हणजे विहिरीमध्ये टुपीप डोकावले नसते, ढुंकून पाहिलं नसतं, तर मी त्या विहिरीमध्ये मेलो असतो. एक्सक्लेम द ऑदर, तो समोरचा अज्ञात व्यक्ती म्हणाला, अज्ञात ग्राहक म्हणाला. ओव्हरव्हेल्म्ड बाय एन्थुझियाझम, आणि तो भारावून गेला होता. ओव्हरव्हेल्म म्हणजे भारावून जाणे, तो ते उत्सुकतेने भारावून गेला होता. वेन शाल आय गेट ॲट हिम ही आस्ट, मला तो व्यक्ती कुठे मिळेल की ज्या व्यक्तीने माझ्या छातीवर चाकूने वार केला होता, असं तो अज्ञात व्यक्तीने आपल्या ज्योतिषाला विचारलं. क्लेंचिंग हिज फिस्ट, त्या अज्ञात व्यक्तीने आपल्या ज्योतिषाला विचारलं की तो व्यक्ती कुठे मिळेल की ज्या व्यक्तीने मला चाकूने वार केला होता. आणि त्या अज्ञात व्यक्तीने हिज फिस्ट, क्लेंचिंग हिज फिस्ट, क्लेंचिंग म्हणजे आवडणे गोळा करणे, त्यांनी त्याची मूठ गोळा केली. इन द नेक्स्ट वर्ड ॲन्सर द ॲस्ट्रॉलॉजर, आणि तो ज्योतिषी म्हणतो पुढच्या जगात तो मिळेल. ही डायड 4 months ॲगो इन फार ऑफ टाउन. तो ज्योतिषी म्हणतो की ज्या व्यक्तीने तुझ्यावर चाकूने वार केला होता, तो 4 महिन्या अगोदर फार ऑफ, खूप दूरवरच्या गावात तो मृत पावला. यू विल नेवर सी एनी मोर ऑफ हिम, तो तुला कुठेही दिसणार नाही. द अदर ग्रोनड ऑन हिअरिंग इट, हे ऐकल्यावर तो समोरचा अज्ञात ग्राहक हा ग्रोन कणायला लागला. द ॲस्ट्रॉलॉजर प्रोसिडेड, ॲस्ट्रॉलॉजरने पुढे बोलायला सुरुवात केली. गुरुनायक, त्याने शब्द उच्चारला, गुरुनायक. यू नो माय नेम, द अदर सेड टेकन अ बॅग. समोरचा अज्ञात ग्राहक म्हणाला, तुम्हाला माझं नाव कसं काय माहिती? ॲज आय नो ऑल अदर थिंग्स गुरुनायक. तो ज्योतिषी म्हणाला, मला सगळं माहिती आहे गुरुनायक. लिसन केअरफुली टू व्हॉट आय हॅव टू से, मी तुला जे सांगतो ते तू शांतपणे ऐक. युअर विलेज इज 2 days, तुला गावाला जायला जवळपास 2 दिवस लागतात. जर्नी ड्यू नॉर्थ ऑफ दिस टाउन, आणि तू त्या उत्तर दिशेकडून या गावाकडे आलेला आहे. टेक द नेक्स्ट ट्रेन अँड द बी गॉन, पुढची रेल्वे पकड आणि गावाकडे परत जा. आय सी वन्स अगेन ग्रेट डेंजर टू युअर लाईफ इफ यू गो फ्रॉम होम. मला असं दिसतंय की तुझ्या जीवनात खूप धोका आहे, त्यामुळे तू घर सोडून कुठेही जाऊ नको. ही टूक आउट अ पिंच ऑफ सॅक्रेड ॲश, त्या ज्योतिषाने एक पिंच म्हणजे चिमूटवर त्या पवित्र राख घेतली आणि हेल्ड इट टू हिम, आणि ती त्याच्या हातात दिली. रब इट ऑन युअर फोरहेड अँड गो होम, आणि त्या ॲस्ट्रॉलॉजर, तो ज्योतिषी म्हणाला की ही राख तुझ्या कपाळाला लाव आणि घरी जा. नेवर ट्रॅव्हल साऊथवर्ड अगेन, पुन्हा या दक्षिण भागात येऊ नकोस, प्रवास करू नकोस. अँड यू विल लिव्ह टू बी 100, जा 100 वर्ष जगशील. व्हाय शुड आय लिव्ह होम अगेन, मी परत घरी का जायला पाहिजे? द अदर सेड, समोरचा अज्ञात ग्राहक म्हणाला रिफ्लेक्टिव्हली. कसा म्हणाला तो? रिफ्लेक्टिव्हली म्हणाला, म्हणजे प्रतिबिंबितपणे. I was only going away now and then to look for him and to choke out his life if I met him. मी आता जात आहे, तो ग्राहक म्हणाला, अज्ञात ग्राहक, मी आता जात आहे, परंतु जेव्हा तो मला भेटेल तेव्हा टू चोक, मी त्याचा गळा घोटेन. टू चोक आउट, मी त्याचा गळा घोटेन, मी त्याला गळा घोटून मारून टाकेल, असं तो अज्ञात ग्राहक म्हणतो. ही शूक हिज हेड रिग्रेटफुली, पश्चातापामुळे, रिग्रेटफुली म्हणजे पश्चातापाने त्या ग्राहकाने आपली मान हलवली. ही हॅज एस्केप्ड माय हँड्स, आय होप ॲट लीस्ट ही डायड ॲज ही डिझर्व. आणि त्याने त्या ॲस्ट्रॉलॉजरचा हात सोडला, मला वाटतं तो आता मेला असेल. आणि तो ग्राहक म्हणतो की आता तो सापडला नाही माझ्या हातात, आणि तो खरंच मृत्यूच्या
लायकीसाठी तो पात्र आहे. डिझर्व म्हणजे पात्र. यस सेड द ॲस्ट्रॉलॉजर. आणि तो ज्योतिषी म्हणला, यस खरंच तुझ्यावर ज्या व्यक्तीने चाकूने वार केला होता तो खरंच मृत्यूसाठी पात्र आहे. ही वॉज क्रश अंडर अ लॉरी. आणि तो ॲस्ट्रॉलॉजर म्हणतो की त्या ज्या व्यक्तीने तुझ्यावर चाकूने हल्ला केला तो क्रशड. काय झालंय त्याला? त्याला क्रश झाला. तो क्रशड. तो लॉरी खाली तो चिरडला गेलेला आहे. लॉरी म्हणजे मोठी मालवाहू वाहतूक, मोठी मालगाडी. द अदर लुकड ग्रॅटिफाईड. आणि समोरच्या जो अज्ञात ग्राहक होता तो खूप ग्रॅटिफाईड झाला. हे ऐकून खूप ग्रॅटिफाईड झाला, आनंदित झाला. द प्लेस वॉज डेझर्टेड बाय द टाइम द ॲस्ट्रॉलॉजर पिक्ड अप हिज आर्टिकल्स. आता त्या बाजारच्या परिसरामध्ये कोणी व्यक्ती नव्हतं. वाळण निर्जन होऊन गेलं होतं. डेझर्टर म्हणजे निर्जन होणे. व्यक्ती सर्व, लोक सर्व ज्याच्या ज्याच्या घरी चालले गेले होते, निर्जन होऊन गेलं होतं. आणि आपल्या ज्योतिषाने आपले जे आर्टिकल्स म्हणजे ज्योतिषाचे साहित्य होतं ते साहित्य उचललं अँड पुट देम इन टू हिज बॅग. आणि सर्व काही त्याच्या बॅगेत पिशवीत ठेवलं. द ग्रीन शाफ्ट वॉज ऑल्सो गॉन. आणि आता जो हिरवा जो प्रकाश होता त्या कंदिलाचा तो सुद्धा आता नव्हता. लिव्हिंग द प्लेस इन डार्कनेस. अंधारामध्ये त्यांनी ती जागा सोडली, ती मार्केट सोडलं, तो बाजार सोडला. अँड सायलेन्स आणि शांततेच्या त्या वातावरणात तो घरी जात होता. द स्ट्रेंजर हॅड गॉन ऑफ इन टू द नाईट. आणि त्या रात्री तो अज्ञात ग्राहक तो सुद्धा परत गावाकडे गेला होता. आफ्टर गिविंग द ॲस्ट्रॉलॉजर हँडफुल ऑफ कॉईन्स. की ज्या अज्ञात ग्राहकाने आपल्या ज्योतिषाला मूठभर असे नाणे देऊन गेला होता, कॉईन देऊन गेला होता. इट वॉज नियरली मिडनाईट वेन द ॲस्ट्रॉलॉजर रीच्ड होम. जेव्हा तो ज्योतिषी घरी पोहोचला त्यावेळेस मध्यरात्र झालेली होती. हिज वाईफ वॉज वेटिंग फॉर हिम ॲट द डोअर. त्याची पत्नी घरी दरवाजावर उभी राहून त्याची वाट पाहत होती. अँड डिमांडेड अन एक्सप्लेनेशन. आणि त्याच्या पत्नीने त्या ॲस्ट्रॉलॉजरला, त्या ज्योतिषाला विचारलं की एवढा उशीर का झाला, त्याचे स्पष्टीकरण द्या. ही फ्लंग द कॉईन्स ॲट हर अँड सेड. त्या ज्योतिषाने ते कॉईन्स फ्लंग भिरकावले अँड त्याच्या हातात दिले. आणि तो ज्योतिषी म्हणाला, काउंट देम, वन मॅन गेव ऑल दॅट. हे पैसे मोज, एका माणसाने मला दिले. 12.5 आना, 12.5 आणे आहेत. शी सेड, ती म्हणाली. काउंटिंग, ते पैसे मोजल्यानंतर. शी वॉज ओव्हरजॉयड. ती खूप आनंदित झाली. आय कॅन बाय सम जॅगरी अँड कोकोनट टुमारो. आणि ती ज्योतिषाची पत्नी म्हणाली की उद्या मी बाजारातून जॅगरी म्हणजे गूळ आणि कोकोनट आणि खोबरे घेऊन येईल. द चाइल्ड हॅज बीन आस्किंग फॉर स्वीट्स फॉर सो मेनी डेज नाऊ. आपले लहान मुलं हे खूप दिवसापासून गोड खाण्यासाठी विचारत आहेत. आय विल प्रिपेअर सम नाईस स्टफ फॉर हर. मी तिच्यासाठी काहीतरी चांगली वस्तू घेऊन येईल. द स्वाईन हॅज चिटेड मी, ही प्रॉमिस मी अ रुपी. द स्वाईन इथे त्याने असन्मानीय शब्द वापरलेला आहे त्या अज्ञात व्यक्तीसाठी की त्याने चिटिंग केली. त्या अज्ञात व्यक्तीने ज्योतिषासोबत चिटिंग केली. कारण की त्या अज्ञात व्यक्तीने ज्योतिषाला ₹1 द्यायचं प्रॉमिस केलं होतं. सेड द ॲस्ट्रॉलॉजर. शी लुक्ड अप ॲट हिम. यू लुक वरीड, व्हॉट इज रॉंग. त्या ज्योतिषाची पत्नी म्हणाली, तुम्ही खूप चिंताग्रस्त दिसताय, काही चुकीचं घडलं का. नथिंग, असं काहीच घडलं नाही. आफ्टर डिनर सिटिंग ऑन द प्योल. आता हा प्योल खूप महत्त्वाचा शब्द आहे मित्रांनो. प्योल म्हणजे घराच्या बाहेर ओट्यावर बसण्यासाठी जागा असते. ज्या प्रकारे घरात हॉलमध्ये सोफा असतो त्या प्रकारे ओट्यावर बसण्यासाठी बांधली ती जागा असते, त्याला प्योल असं म्हणतात. सो आफ्टर डिनर सिटिंग ऑन द प्योल, प्योलवर तो बसला. ही टोल्ड हर. आणि त्याने त्या ज्योतिषाने आपल्या पत्नीला सांगितली, डू यू नो अ ग्रेट लोड इज गॉन फ्रॉम मी टुडे. तुला माहीत आहे का, आज माझ्या डोक्यावरून, माझ्या खांद्यावरून खूप मोठा लोड म्हणजे भार आज उतरला. आय थॉट आय हॅड द ब्लड ऑफ अ मॅन ऑन माय हँड्स ऑल दीज इयर्स. मला असं वाटलं की त्या माणसाचं रक्त हे माझ्या हाताला नेहमी लागेल असेल.
दॅट वॉज द रिझन व्हाय आय रॅन अवे फ्रॉम होम. त्यामुळेच मी घरून का पळालो होतो. सेटल इयर, आणि मी इथं स्थायिक झालो. अँड मॅरिड यू, तुझ्याशी लग्न केलं. ही इज अलाइव्ह, पण तू ज्या व्यक्तीवर मी हल्ला केला होता तो आता जिवंत आहे. शी गास्प्ड, ती धापा टाकत म्हणाली. यू ट्राय टू किल हिम, तुम्ही त्या व्यक्तीला मारण्याचा प्रयत्न केला होता. यस, हो. इन अवर विलेज. आणि तो ज्योतिषी म्हणतो, हो, मी त्या व्यक्तीला मारण्याचा प्रयत्न केला होता. इन अवर विलेज, आपल्या गावामध्ये, आमच्या गावामध्ये. वेन आय वॉज अ सिली यंगस्टर, जेव्हा मी एक सिली म्हणजे मूर्ख, खोडकर असा तरुण व्यक्ती होतो. वी ड्रँक, मी आणि तो समोरचा जो अज्ञात व्यक्ती आहे, आम्ही दोघांनी मद्यपान केलं. गॅम्बल्ड, सट्टा खेळला. आणि कॅरल, दोघांनी खूप खूप भांडण केलं. बॅडली वन डे, एके दिवशी खूप खूप भांडण केलं. व्हाय थिंक ऑफ इट नाऊ, आता तुम्ही त्याचा का विचार करतोय. टाईम टू स्लीप, आता तर झोपायची वेळ झालेली आहे. ही सेड, तो ज्योतिषी त्या ॲस्ट्रॉलॉजरला म्हणाला. यॉनिंग अँड स्ट्रेच्ड, आणि तो आणि तो ज्योतिषी त्या पत्नीला सांगितलं की आता झोपेची वेळ झालेली आहे. यॉनिंग, यॉनिंग म्हणजे जांभळी देणे. आता तो जांभळी देत स्ट्रेचर, त्याने लांब पाय केले आणि तो स्वतः त्या प्योलवर झोपी गेला. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण ॲन ॲस्ट्रॉलॉजर्स डे या पाठाचं विश्लेषण पाहिलं. थँक्यू. सी यू.